विद्यार्थी आणि पालकांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला मिळणार थेट उत्तर. 10वी-12वी नंतर पुढे काय? योग्य निर्णय, उज्ज्वल भविष्य. ऑल इंडिया काउन्सिल ऑफ टेक्निकल एज्युकेशन AICT दिल्ली, त्याला आपण संलग्न आहोत. म्हणजे जे स्किल ओरिएंटेड आहेत ते सर्व लॅब्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्या मुलींमध्ये त्यांचं कॉम्पिटिशन कमी असतं. हे आपल्या इकडच्या स्थानिक मुलींना माहिती नाही आहे. हे सिंधुदुर्गातले ते त्या क्षेत्रात वळतच नाही. मार्केटमध्ये जी डिमांड आहे ते आपण जर सप्लाय करणारे प्रॉब्लेम सॉल्व्हर बनलो तर तो खरा इंजिनियर बनू शकतो. म्हणजे विचार करायचं काय असेल याच्या पाठी. तर आता कसं त्यांना इझी झालं आहे मोबाईलमुळे, तर त्यामुळे त्यांचं बेसिक वीक आहे, तर ते सगळं सुधारण्यात येतं. बरेच विद्यार्थी आहेत जे सिव्हिल डिपार्टमेंटला PWD विभागात लागलेले आहेत. 10वी झाली, 12वी झाली, आता पुढे काय? या कोकण सात लाईव्हच्या विशेष चर्चा सत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहेत मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट म्हणजेच MITM मालवण कॉलेजच्या असिस्टंट प्रोफेसर आणि फर्स्ट इयर HOD सिद्धेश शिंदे सर. MITMमुळे सिंधुदुर्ग विशेषतः येथील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग क्षेत्रात शिक्षण घेण्यासाठी मोठी संधी उपलब्ध झाली आहे. इंजिनिअरिंग क्षेत्रातील सिव्हिल, मेकॅनिकल, कॉम्प्युटर आणि इलेक्ट्रॉनिक्स या शाखांचं इथं शिक्षण तर दिलं जातं, शिवाय तुम्हाला पुढील भविष्यासाठी तयार सुद्धा केलं जातं. तर या सगळ्याबाबत आज सरांशी आपण संवाद साधणार आहोत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार. खरं तर इंजिनिअरिंग क्षेत्र म्हटलं की भीती असते, पण MITMमुळे आता ही संधी एक उपलब्ध झालेलीच आहे. पण इंजिनिअरिंग क्षेत्र नेमकं का निवडावं याविषयी आज आपण बोलूया आणि आपल्या चर्चासत्राला सुरुवात करूया. ओके, आता इंजिनिअरिंग एक असं क्षेत्र आहे ज्यामध्ये म्हणजे मुलांची स्किल्स डेव्हलप होतात. म्हणजे ते टेक्निकल नॉलेज असेल, मग रिलेटेड टू मेकॅनिकल इंजिनिअरिंग, मग मशीन लर्निंग असेल किंवा मशीनबद्दल त्याचे टेक्निकल अस्पेक्ट्स असतील. सिव्हिलमध्ये गेलात तर एखादी बिल्डिंग कन्स्ट्रक्शन असेल किंवा रोड कन्स्ट्रक्शन असतील. इलेक्ट्रॉनिक्समध्ये गेलात तर तुम्हाला सर्किट डिझायनिंग असेल. कॉम्प्युटरमध्ये गेलात तर प्रोग्रामिंग असेल. तर हे सगळं जे स्किल्स आहेत ते आता येणाऱ्या काळात हे महत्त्वाचे होणार आहेत. म्हणजे जे जग जे आहे ते पुढे तंत्रज्ञानानंच पुढे जाणार आहे, टेक्नॉलॉजीमुळे. तर त्यामुळे म्हणजे टेक्निकल एज्युकेशन हा एक बेस बनणार आहे येणाऱ्या काळात. म्हणजे तुम्हाला जर स्वयंरोजगार हवा असेल, तुम्हाला एक स्टार्टअप स्टार्ट करायचा असेल किंवा हायटेक किंवा ते मेटा वगैरे जे कंपन्या असतात तर तिथे तुम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध करून देतात. तर तिथे तुम्हाला जर जॉब वगैरे करायचे असतील तर मग टेक्निकल नॉलेज हे मस्ट झालेलं आहे. कारण कसं झालं आहे की म्हणजे मुलांनी आपले डिग्री घेत आहेत, म्हणजे BSc असं मी स्पेसिफिक सांगत नाही की बरोबर ग्रॅज्युएट होत आहेत, पण त्यांच्याकडे जर स्किल नसेल, टेक्निकल नॉलेज नसेल तर मग ते त्यांना जॉब मिळत नाही आहेत किंवा ते स्वतःचं काय करत नाही आहेत. आत्तापर्यंत सिंधुदुर्ग किंवा आपण कोकणचा विचार केला तर जसं तुम्ही म्हटलात की प्लेन ग्रॅज्युएशन करा आणि कुठल्या तरी कंपनीमध्ये तुम्ही जॉबला जा, अशीच एक मानसिकता आपल्याकडे होताना पाहायला मिळत होती. पण त्या पुढचं शिक्षण आणि त्याच्या संधी इथल्या मुलांसाठी अवेलेबलच नव्हत्या. आता जर शिक्षणासाठी जावं लागत असेल तर सगळ्याच गोष्टी पाहाव्या लागत होत्या. म्हणजे तुम्ही कुठे राहाल, मग राहण्यासाठीचा खर्च, याचा ताळमेळ इथल्या मुलांचा बसत नव्हता. MITM झाल्यामुळे इथेच विद्यार्थ्यांना या सगळ्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे जर आपण विचार केला तर MITMमुळे आता इथलं वातावरण, शैक्षणिक क्षेत्रातला बदल हा कशा पद्धतीनं होतोय आणि त्यामध्ये MITMचा योगदान किती महत्त्वपूर्ण आहे, राहणार आहे आणि असेल, याबद्दल तुम्ही काय सांगा? तर इन ब्रीफ मी तुम्हाला MITM बद्दल माहिती सांगतो. तर जयवंती बाबू फाउंडेशन ह्याच्या हे त्यांची संस्था आहे. तर त्याच्या अंतर्गत मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे MITM हे कॉलेज सुकळवाड येथे म्हणजे सिंधुदुर्ग नगरी येथे आहे. तर आमचा जो एरिया आहे, कॅम्पस आहे, तो 10 एकरमध्ये पसरलेला आहे. परत त्यामध्ये आमचे कोर्सेस कुठचे आहेत तर कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे, त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग आहे. तर हे झाले सगळे डिग्री कोर्सेस, म्हणजे डिग्री इंजिनिअरिंग कोर्सेस. त्यानंतर डिप्लोमा कोर्सेस आपल्याकडे 2 आहेत. त्यामध्ये आहे की मेकॅनिकल डिप्लोमा, त्यानंतर सिव्हिल डिप्लोमा. त्यानंतर गेले 3 वर्षापूर्वी आम्ही BSc IT आणि BSc कॉम्प्युटर सायन्स CS हे आम्ही सुरू केलेलं आहे. तर एवढे कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. ह्याच्यानंतर आपल्याकडे म्हणजे मोठा कॅम्पस आहे, त्यानंतर कॅन्टीन फॅसिलिटीज आहेत, बस फॅसिलिटी आहे, म्हणजे कुडाळ ते MITM, मालवण ते MITM,
असे आमचे 2 बस रन होतात डेली. त्यानंतर आपल्याकडे लॅब्स आहेत, म्हणजे प्रत्येक डेडिकेटेड लॅब आहे. फॉर एक्झाम्पल मेकॅनिकल असेल तर त्यामध्ये RAC लॅब आहे, सिव्हिल असेल तर त्यांची सर्वे लॅब आहे, कम्प्युटर असेल तर त्यांची लँग्वेज लॅब वगैरे आहे. त्यानंतर असे वेगवेगळ्या लॅब आहेत, कॅड लॅब असतील, म्हणजे जे स्किल ओरिएंटेड आहेत ते सर्व लॅब्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर मुलींसाठी हॉस्टेल आहे, मुलांसाठी पण सेपरेट हॉस्टेल आहे. त्यानंतर लायब्ररी आहे, परत डिजिटल लायब्ररी आहेत. असे विविध सुविधा आपल्या कॉलेजमध्ये आहेत. आता तुम्ही कोर्स सांगितलात किंवा ह्या सगळ्या कॅम्पसबद्दल तुम्ही माहिती दिला, पण प्रश्न हाच आहे की आतापर्यंत फक्त प्लेन ग्रॅज्युएशन करून आपली मुलं बाहेर पडत होती किंवा एवढाच विचार मर्यादित राहत होता. पण MITM झाल्यामुळे व्यावसायिक शिक्षणाच्या संधी या मुलांना उपलब्ध झाल्या. विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांना जे बाहेर जाऊन शिकत नाहीत त्यांच्यासाठी ही मोठी उपलब्धी आपल्याला म्हणावी लागेल. तर याकडे जेव्हा तुम्ही शिक्षक म्हणून पाहता किंवा कधी काळी आपण सुद्धा स्टुडंट होतो, मग आपली कशा पद्धतीनं या सगळ्यामुळे परवड होत होती किंवा आपली कशी गैरसोय होती आणि आता MITMमुळे जी संधी उपलब्ध झालेली आहे त्याचा परिणाम येणाऱ्या भविष्य काळात काय दिसणार आहे असं तुम्हाला वाटतं? खरं सांगायचं तर आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये वगैरे होतो तेव्हा आम्ही कसं एक ग्रुप असायचा की तो ग्रुप जर कॉमर्समध्ये गेला तर तो कॉमर्समध्ये जायचा, सायन्समध्ये गेला तर सायन्समध्ये जायचा. म्हणजे सांगणारं कोण नव्हतं, म्हणजे मार्गदर्शन करिअरचं नव्हतं तेव्हा एवढं. तर आता कसं झालं आहे, आता म्हणजे ड्यू टू हेल्प ऑफ टेक्नॉलॉजी म्हणू शकतो, मोबाईल म्हणू शकतो, की मुलांना कळतं की आपल्याला पुढे काय करायचं आहे. कारण तेव्हा कसं होतं की एक ग्रॅज्युएशन करा, त्यानंतर मग गव्हर्नमेंट जॉबच्या पाठी त्याचा अभ्यास करा किंवा कुठेतरी मुंबई, पुणे, गोवामध्ये जा ॲज अ लेबर किंवा वर्कर म्हणून स्टेप बाय स्टेप ते चालू होतं त्याच्यामध्ये. तर MITM असं कॉलेज आहे जिथे आपण तुमचे स्किल्स, टेक्निकल तुम्हाला एज्युकेशन मिळतं. कारण आपण AICTE म्हणजे ऑल इंडिया काउन्सिल ऑफ टेक्निकल एज्युकेशन AICTE दिल्ली, त्याला आपण संलग्न आहोत. त्यानंतर DTEला संलग्न आहोत. त्यानंतर डिप्लोमा असेल तर ते महाराष्ट्र तंत्र शिक्षण बोर्डाचा डिप्लोमा आहे. युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईचा तुम्हाला डिग्री मिळते. तर हे सगळं आपल्या जवळ असताना म्हणजे आपल्या मुलांना माहीत नसतं, ग्रामीण भागातील मुलांना. त्यांना काय वाटतं की म्हणजे आधुनिक शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला पुणे किंवा मुंबईला जावं लागेल. इव्हन काय होतं की तिकडची जी मुलं आहेत ती आपल्याकडे इकडे येऊन शिक्षण घेतात आणि नंतर मग जॉबला जातात. मुलींना पण भरपूर संधी आहेत. डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल त्यामध्ये पण त्यांना संधी आहेत. कारण मुली कसे आपल्याकडचे जरा म्हणजे त्यांना एवढं नॉलेज नसतं किंवा ते एक्सप्लोअर करायला बघत नाही, टेक्निकल फील्डला जायला थोडं घाबरतात. कारण त्यांना काय वाटतं ते थोडंसं मॅनली आहे, म्हणजे वर्कफोर्स सगळा मेनचा असतो. त्यामुळे म्हणजे या क्षेत्रावर थोडक्यात पुरुषांचं वर्चस्व असतं, एक धारणा असते. पण तेच जर तुम्ही म्हणजे विदर्भात गेलात किंवा मराठवाड्यात गेलात तर तिथल्या मुलींना ते माहिती असतं. म्हणून ते काय करतात, उदाहरणार्थ जर सिव्हिल इंजिनिअरिंग असेल तर तुम्ही सिव्हिल इंजिनियर झालात तर तुम्हाला पुढे ज्युनियर इंजिनियर म्हणून गव्हर्नमेंटचे एक्झाम्स देता येतात. तर त्या मुलींमध्ये त्यांचं कॉम्पिटिशन कमी असतं. हे आपल्या इकडच्या स्थानिक मुलींना माहिती नाही आहे, हे सिंधुदुर्गातल्या, मग त्या क्षेत्रात वळतच नाही. मग आपली मुलं तिथे कमी पडतात. म्हणजे आपण जे बघतो ना की शासकीय तुम्ही कार्यालयात गेलात तर आपली माणसं आपल्याला दिसत नाहीत. तो एक त्याचा मेजर ड्रॉबॅक आहे. म्हणजे अजूनही त्याबद्दलची जनजागृती होणं गरजेचं आहे. पण आता जेव्हा इंजिनिअरिंग क्षेत्र मला निवडायचं असेल विद्यार्थी म्हणून, तर अशा कुठल्या गोष्टी विचारात घ्यायला हव्यात आणि त्यानंतर आपण या क्षेत्रात पाऊल ठेवायला हवं, याबाबत तुम्ही काय सांगाल? तर तुम्हाला जर म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज हे कंपल्सरी आहे. त्यानंतर तुम्हाला म्हणजे आता एक इंजिनियर जेव्हा म्हणजे विद्यार्थी होतो तो 40 सब्जेक्टचा अभ्यास करतो 4 वर्ष. मग ती तुम्ही मनाची तयारी ठेवूनच त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे की मला अभ्यास करायचा आहे, हे मेन आहे. बरोबर. त्यानंतर तुम्ही आता म्हणू शकता की जस्ट डिग्री घेऊन पण काय फायदा नाही राहिला. ठीक आहे, मग त्याच्यामधले स्किल्स एक्वायर करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर पूर्वीच्या काळात कसं होतं की फक्त डिग्री घ्यायचं आणि कुठची तरी एक गव्हर्नमेंट एक्झामच्या पाठी लागायचं. त्यानंतर ती गव्हर्नमेंट एक्झाम कधी लागेल किंवा त्याच्यामध्ये काहीतरी स्कॅम होईल किंवा काहीतरी होऊ शकतं, म्हणजे गॅरंटी कमी असते. ह्याच्यामध्ये काय होतं की तुम्ही R&D वगैरे, रिसर्च अँड डेव्हलपमेंट, म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे जे डिमांड आहे, म्हणजे मार्केटमध्ये जी डिमांड आहे ते आपण जर सप्लाय करणारे प्रॉब्लेम सॉल्व्हर बनलो तर तो खरा इंजिनियर बनू शकतो.
म्हणजे विद्यार्थी म्हणजे सिलेबस थ्रू न जाता हे त्यांनी पूर्णपणे झोकून दिलं पाहिजे. उदाहरणार्थ मेकॅनिकल व्हायचं आहे त्याला इंजिनिअरिंग, तर मेकॅनिकलबद्दल त्याला सगळं माहिती पाहिजे. पूर्णपणे 4 वर्षात जे शिक्षक शिकवतात तिथले लायब्ररी असतील, डिजिटल लायब्ररी असतील, तर त्यांचा त्यांनी उपयोग केला पाहिजे आणि त्याचे स्किल्स अपग्रेड केले पाहिजेत. बरोबर. महत्त्वाचं म्हणजे आणि R&D केली पाहिजे. फॉर या- एक्झाम्पल आपण आता पूर्णपणे आउटसाईड म्हणजे आता तुम्ही बघितलं असाल हो. वॉर सिच्युएशनमध्ये हो, सगळे आपण एनर्जीसाठी बाहेरच्या देशांवरती डिपेंड आहोत. बरोबर. तर ते कुठेतरी जी रिन्युएबल सोर्सेस आहेत ते आपण स्वतः तयार केले पाहिजेत. मग त्यामध्ये गव्हर्नमेंटने असू दे किंवा गव्हर्नमेंटने पण त्यामध्ये थोडेसे सबसिडीज वगैरे दिले पाहिजेत. बरोबर. तिथे गव्हर्नमेंटचं पण थोडंसं हे होतं म्हणजे R&D मध्ये कमी पडतात गव्हर्नमेंट. आता पुन्हा एकदा आपण MITM याबद्दल बोलूया. तर जेव्हा MITM मध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असेल तर ती प्रवेश प्रक्रिया कशी चालू असते? कारण प्रवेश प्रक्रिया फार अवघड असते, हो. ती किचकट असते आणि हो. विद्यार्थी आणि पालक दोघांनाही त्याचा त्रास सहन करावा लागतो. बरोबर. तर MITM मध्ये या सगळ्याची प्रोसेस कशी चालते त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला नक्की ओके. आवडेल. आता बेसिक तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल, कोणालाही घ्यायचा असेल, तर सर्वप्रथम आधी लिव्हिंग सर्टिफिकेट लागतं. म्हणजे ज्या शिक्षण तुमचं आता करंटली झालं आहे तर त्या शिक्षणाचं लिव्हिंग सर्टिफिकेट. उदाहरणार्थ बरोबर. 10वी झाली असेल तर 10वीचं लिव्हिंग सर्टिफिकेट. त्यानंतर तुम्हाला त्याचं मार्कशीट लागतं आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचा दाखला म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट लागतं. ह्या 3 गोष्टी तर महत्त्वाच्या आहेत. म्हणजे कुठेही तुम्ही BSc ला जा, डिप्लोमाला जा, डिग्रीला जा, तर कुठेही गेलात तरी तुम्हाला हे 3 गोष्टी लागतातच आहे. त्यानंतर तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला ते रिलेव्हंट कास्टचे कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी, त्यानंतर नॉन क्रिमिलियर नावाचा दाखला असतो तो एक लागतो आणि उत्पन्नाचा दाखला लागतो. तर त्या रिलेटेड तुम्हाला मग ते स्कॉलरशिप अवेलेबल होतात. उदाहरणार्थ गेल्या वर्षी मुलींना शिक्षण मोफत होतं म्हणजे गर्ल्स स्कॉलरशिप अंतर्गत. तर ते उत्पन्न जर 8 लाखापेक्षा कमी असेल तर त्यांना मिळतं. SC ST कॅटेगरी जी आहे तर त्यांना पण मोफत शिक्षण आहे इंजिनिअरिंगचं पूर्णपणे. म्हणजे जी ट्युशन फी आहे ती मोफत आहे. बाकी कॉलेजची डेव्हलपमेंट फी वगैरे ती घेतली जाते. ही प्रवेश प्रक्रिया आपण समजून घेतली, पण याचबरोबर बाकीच्या सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या बरोबर. असतात. म्हणजे जेव्हा एखादा विद्यार्थी आपल्या कॉलेजची निवड करत असतो हां. किंवा त्यांचे पालक निवड करत असतात तर अर्थात कॅम्पस बघितला जातो, मग तिकडच्या लायब्ररीज कसं आहेत, मग प्रॅक्टिकल नॉलेज तिथं कसं दिलं जातं याचा सुद्धा विचार केला जातं. तर इथं त्या सुविधा कोणकोणत्या उपलब्ध असतात? सर्वप्रथम म्हणजे आमच्याकडे TPO सेल आहे म्हणजे ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर, एक डेडिकेटेड टीम आहे जी काय करते, जेव्हा मुलगा जो असतो किंवा विद्यार्थी असतो तो लास्ट इयरला जातो मग त्याच्यावरती स्पेशल आम्ही लक्ष दिलं जातो त्या विद्यार्थ्यावरती. म्हणजे त्याचं ग्रुप डिस्कशन असेल, ॲप्टिट्यूड टेस्ट असतील, रेझ्यूम बिल्डिंग असेल, म्हणजे बायोडाटा वगैरे तयार करणे, म्हणजे त्याला जॉब रेडी करणे हाच त्यांचा एक हे असतो म्हणजे मोटो असतो आपला लास्ट इयरला गेलो. त्यानंतर त्याला व्यवस्थित कंपनीमध्ये त्या रेलेव्हंट कंपनीमध्ये इंटर्नशिप करून दिली जाते. तर हे एक आमच्याकडे म्हणजे बाकी म्हणजे हे महत्त्वाचं बरोबर आहे. प्लेसमेंट जर झाली ना मुलाची तर त्याला एक म्हणजे फर्स्ट स्टेप असते ती करिअरची, बरोबर. तर ते एक घेतलं जातं आपल्याकडे. त्यानंतर आपल्याकडे MSME स्कीम अंतर्गत म्हणजे MSME म्हणजे जे उद्योग वगैरे करायचं असेल किंवा सिव्हिल असेल तर त्याला सुबे अंतर्गत पण म्हणजे गाईड केलं जातं. म्हणजे टेंडर वगैरे गव्हर्नमेंटचे घेणे त्यामध्ये पण त्याला गाईड केलं जातं. आता तुम्ही जसं म्हटलात तर स्किलसाठी सुद्धा तयार केलं जातं. स्किल्स कुठले आहेत हे हेरलं जातं आणि त्या पद्धतीनं विद्यार्थी तयार केला जातो MITM मध्ये. तर ही सगळी प्रोसिजर कशी असते आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांची मानसिकता सुद्धा महत्त्वाची असते. तर त्याची निवड आणि त्याला तसं पोषक वातावरण देणं यामध्ये MITMचा किती महत्त्वपूर्ण रोल आहे? तर MITM मध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंट आहेत. उदाहरणार्थ सिव्हिल डिपार्टमेंट काय करणार तर त्याचा जो HOD असणार म्हणजे हेड ऑफ द डिपार्टमेंट तो पूर्णपणे त्याला म्हणजे ग्रूमिंगच करणार फर्स्ट इयर टू लास्ट इयर. ओके, लास्ट इयरला त्याला प्लेसमेंट होईपर्यंत ती जबाबदारी HODचीच राहणार. हे पूर्ण आमचं मॅनेजमेंट काय करतं की प्लेसमेंटच पहिलं फोकस करतं. अच्छा. कारण प्लेसमेंट नाही तर मग पुढे मग विद्यार्थ्यांना पण त्रास होतो. मग ते कंपनीशी MOUज करणे. ओके, फॉर एक्झाम्पल किरण अकॅडमी आहे पुण्याची, तर त्याच्याबरोबर आमचं MOU आहे, जे करार आहे. म्हणजे ते काय करतात की आपल्याकडची मुलं जी आहेत
त्यांना ते इंटरव्ह्यू घेतात त्यांचे आणि मग सिलेक्ट करतात. मग ते ट्रेनिंग देतात आणि वेगवेगळ्या जे IT कंपनी आहेत त्याच्यामध्ये ते प्लेस करतात. तर तसं ती प्रोसिजर आहे. बरोबर. मला आता याबद्दल जाणून घ्यायला नक्की आवडेल. जसं तुम्ही वेळोवेळी त्याचा उल्लेख करताय की फक्त इथं शिक्षणच दिलं जात नाही, तर तुम्हाला जॉबची संधी सुद्धा उपलब्ध करून दिली जाते. म्हणजे तुम्ही इथे डिग्री घ्या किंवा इथं तुम्ही शिक्षण घ्या आणि त्यानंतर जॉब कुठे करायचा आहे ते सुद्धा आत्तापासूनच ठरवा. तर ती एक सुविधा इथं उपलब्ध आहे. तर ती कशा पद्धतीनं चालते आणि आतापर्यंत त्याचा विद्यार्थ्यांना कसा फायदा झाला, इथले विद्यार्थी नेमके कुठे कुठे जॉबला गेले आहेत, किस्स्यांसह तुम्ही सुद्धा सांगू शकताय. तर आपल्या कॉलेजमध्ये अभिजित सिंग नावाचा एक विद्यार्थी होता. त्याने आपल्याकडे BE कम्प्युटर कंप्लीट केलं. नंतर मग पुढे त्यांनी ME केलं आणि आता तो आय थिंक नासामध्ये आहे. नासामध्ये त्याला सर्टिफाईड म्हणजे ॲज अ सायबर सिक्युरिटी म्हणून नेमणूक करण्यात आली. त्यानंतर इंस्टाग्राममध्ये एक इन्फ्लुएन्सर आहेत अंकिता वालावलकर, त्या पण आमच्या सिव्हिलच्या स्टुडंट आहेत. आणि बऱ्याच विद्यार्थी आहेत ते सिव्हिल करून म्हणजे त्यानंतर त्यांनी MPSCचे क्लासेस वगैरे लावले. त्यानंतर ते अभ्यास करून मग ते सिलेक्ट झाले आहेत ज्युनियर इंजिनियर. मग मयुरी दिवाण मॅडम म्हणून एक आहेत, त्या पण आता सिंधुदुर्गमध्ये लागल्या आहेत. त्यानंतर योगेश आयर म्हणून असे बरेच विद्यार्थी आहेत जे सिव्हिल डिपार्टमेंटला PWD विभागात लागलेले आहेत. तसेच कम्प्युटरमध्ये जे आहेत ते सॉफ्टवेअरमध्ये गेलेले आहेत. इवन तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर होऊन RTO वगैरे ते एक्झाम्स असतात, तर RTO एक्झाम पण तुम्ही देऊ शकता. म्हणजे स्कोप असा म्हणजे ओपन होतं तुम्हाला. हे गव्हर्नमेंटच असं नाही, तर तुम्हाला त्यामध्ये जर हे करायचं असेल पुढे जाऊन जर PhD वगैरे करायची असेल, ME करायची असेल तर ते पण तुम्ही करू शकता. बरोबर. तुम्ही जॉबच्या संधींबद्दल सांगितलं, पण आता जर एखाद्या विद्यार्थ्याला MITMची इंजिनिअरिंग क्षेत्रासाठी निवड करायची असेल तर त्याने MITMच का निवडलं पाहिजे याबद्दल तुम्ही काय सांगाल? सर्वप्रथम म्हणजे MITM हे असं कॉलेज आहे जे विद्यार्थ्याला आपलंसं करतं. म्हणजे त्याचं पूर्णपणे त्याची भावना समजून घेते. म्हणजे त्याचं बेसिक्स वीक असेल, उदाहरणार्थ 12वीमध्ये मॅथ्स वीक असेल तर बेसिकपासून त्याला प्रोव्हिजनल ॲडमिशन जर त्यांनी घेतलं असेल तर प्रोव्हिजनल लेक्चरमध्ये त्याला बेसिकपासून मॅथ्स शिकवलं जातं. बरोबर. कारण कसं होतं आपल्याकडे पूर्वी एक हे होता बघा लॉ होता की 8वीपर्यंत पास. त्यामुळे काय झालं आहे की विद्यार्थ्यांचं बेसिक जे आहे ते वीक कुठेतरी पडतं आहे. त्यानंतर त्यांचा जो विज्ञानाकडे बघणारा तो दृष्टिकोन असतो म्हणजे व्हाय हा क्वेश्चन असतो, तो त्यांच्या डोक्यातच नाही. म्हणजे जी आताची जनरेशन आहे ते कसं टाईम कन्झ्युमिंग, म्हणजे आपण जेव्हा होतो तेव्हा कसं म्हणजे विचार करायचो व्हाय काय असेल याच्या पाठी, तर आता कसं त्यांना इझी झालं आहे मोबाईलमुळे. तर त्यामुळे त्यांचं बेसिक वीक आहे, तर ते सगळं सुधारण्यात येतं म्हणजे आमच्या MITM कॉलेजमध्ये. म्हणजे पूर्णपणे त्याचं मेंटरशिप घेतलं जातं. म्हणजे विद्यार्थी कॉलेजमध्ये आला कधी गेला तर हे सगळं त्यांच्या पालकांना पण कळवलं जातं. पूर्णपणे मेंटरशिप घेतली जाते, तो एक प्लस पॉईंट आहे. आणि राहिला विषय तर प्लेसमेंट तर आहेच आपली. आणि जर तो जर पुढे जाऊन जर त्याला कुठचा विषय जड जात असेल तर त्याचे आम्ही रेमिडियल क्लासेस वगैरे पण लावतो. जे ॲज अ फर्स्ट इयर HOD मी सांगू शकतो की आमचं डिपार्टमेंट ते करतो. फार महत्त्वाचं काम या MITMमध्ये केलं जातं आणि त्यामुळे विद्यार्थी परिपूर्ण घडूनच इथून बाहेर पडतो. हे महत्त्वाचं आहे या सगळ्यामध्ये. आता शेवटी जाता जाता हाच प्रश्न की काय सल्ला द्याल विद्यार्थ्यांना, काय आवाहन कराल? तर मी एकच आवाहन करेन की तुम्ही तुमचे स्किल्स डेव्हलप करा. कारण येणारा काळ हा स्किल्सवरतीच तुम्हाला जॉब असेल किंवा रोजगार असेल तो स्किल्सवरतीच तुम्हाला मिळणार आहे. कारण कसं आहे आता पुढे जाऊन जर इकॉनॉमिक रिसेशन आलं मग ते आपण जे येणारे AI असेल किंवा दुसरे तंत्रज्ञान असेल तर ते तुम्ही आत्मसात करा. त्याच्यापासून घाबरून पळून जाण्यापेक्षा हे तुम्ही फेस करा, मग तुम्ही त्याच्यामध्ये तराल असं मला तरी वाटतं. सर धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. फार सुंदर माहिती तुम्ही समजावून सांगितलीत आणि MITM कसं बेस्ट आहे विद्यार्थ्यांसाठी हे सुद्धा तुम्ही सांगितलं. तर हे होते आपल्यासोबत MITMचे असिस्टंट प्रोफेसर सिद्धेश शिंदे सर. त्यांनी MITMमध्ये नेमकं विद्यार्थ्यांना काय काय दिलं जातं,
पुढच्या भविष्यासाठी कसं विद्यार्थ्यांना घडवलं जातं याबद्दलची त्यांनी आपल्याला माहिती दिली आहे. त्यामुळे आता आपण इथंच थांबूया. तुम्ही पाहत होता कोकण 7 लाईव्हवर. 10वी झाली, 12वी झाली, आता पुढे काय? आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकण 7 लाईव्ह.